नमस्कार आणि सगळ्यांक माय मोगाचो येवकार. नमस्कार मॅडम. नमस्कार. आयज जी आमच्या गेस्ट आसा ती जावन आसा वैशाली घोरपडे मॅडम. ती सध्या साई मोटर ड्रायव्हिंग स्कुलान इन्स्ट्रक्टर म्हणून शिकयता. तशी त्यांचे 15 वर्सांचो एक्सपिरियन्स आसा. ती टू व्हिलर शिकयताली पयलीं. त्यांच्या फुल लायफाचो एक्सपिरियन्स आमी ह्या यशस्वीन कव्हर करपाचो आसा. तेंच्यांनी ड्रायव्हिंग स्कुलान तेंचे पावल कित्या खातीर दवरले, तेंची कशी जर्नी स्टार्ट जाली, हे सगळें आमी ह्या मुलाखतींतसून आमी जाणून घेवपाचो प्रयत्न करतले. आम्हाला सुरुवातीला तुमचं बालपण, म्हणजे शाळा, कॉलेज किंवा कसं काय होतं बालपण तुमचं ते ऐकायचं. हो. माझं बालपण हे महाराष्ट्रामध्येच गेलं. कोल्हापूरमध्ये, शिवाजी पेठेमध्ये. शिक्षण, कॉलेज माझं सगळं तिकडेच झालं. त्यानंतर आम्ही 1999 मध्ये गोव्यामध्ये आलो. कोल्हापूरमध्ये तुम्ही स्पेशली काय तुम्ही करत होता बालपणामध्ये? कारण गोव्यातली मुलं बघितली तर फक्त खेळण्यात आणि कुठे अशा सगळ्या गोष्टी. तिकडचं कसं होतं बालपण? ते माझं बालपण पण सगळं असंच गेलं मस्तीमध्ये. तिकडे एक्स्ट्रा काय म्हणजे तिकडे जेवढं असं ऐकलंय की तिकडची मुलं एवढे क्रेझी असतात, काहीतरी वेगळंच त्यांच्यामध्ये काहीतरी असतात. असंच वेगळं असं म्हटलं तर असं काही नाही. नॉर्मली आमची जॉईंट फॅमिली. माझे 5 भाऊ, आम्ही दोघी, मी, माझी काकाची, म्हणजे आम्ही दोघी बहिणी. बालपण हे असं आमचं मजेतच एन्जॉय करण्यात गेलं. शाळा, शिक्षण एवढंच. बाकी आणि असं एक्स्ट्रा असं म्हटलं तर काहीच. तुम्ही इन्स्ट्रक्टर व्हायच्या अगोदर अगोदर काय करत होतात? की म्हणजे कसं काय होतं तुमचं? ती लाईफ तुमची कशी होती? नंतर लाईफ मध्ये काय चेंजेस झाले? अच्छा. तसं म्हटलं तर आम्ही 99 मध्ये गोव्यामध्ये आलो लग्न झाल्यानंतर. थोडे वर्ष घरीच राहिलो आम्ही. काही नाही. त्यानंतर इकडे-तिकडे काहीतरी केलं पाहिजे. घरी बसून-बसून खूपच बोर व्हायला लागलं. माझे मिस्टर एका ड्रायव्हिंग स्कूलमध्ये होते पहिली. त्या ड्रायव्हिंग स्कूलमध्ये मी पण जॉइन केलं काम. तिथून माझी सुरुवात झाली शिक्षण, म्हणजे ट्रेन करण्याची. तिथून मी टू व्हीलर स्टार्ट केले शिकवण्यासाठी. तर आज मला वाटतं 15 वर्ष तरी क्रॉस झाली की मी टू व्हीलर शिकवते. माझी सुरुवात ही जर्नी स्टार्ट झाली ती टू व्हीलर पासून झाली. तुम्ही किती टू व्हीलर घेऊन स्टार्ट केली होती? एकच टू व्हीलर एकच वरती. टू व्हीलर. हो, एकच माझी टू व्हीलर होती त्यावेळेला. एका टू व्हीलर वरून त्यावेळेला माहितीये का आपली सनी स्कूटी होती. त्याच्यावर मी स्टार्ट केलं होतं. तो स्टेप बाय स्टेप जसजशी माझी ओळख वाढत गेली, लोकांना समजायला गेले की एक लेडीज शिकवते. तर त्यावेळेला लेडीज शिकवते म्हटल्यावरती टू व्हीलरला एवढं काही हे नव्हतं, की लेडीज यायला सुरुवात झाल्या. एक गाडी करता-करता माझ्या स्टेप बाय स्टेप वाढत-वाढत 8 गाड्यांपर्यंत मी पोहोचली. असं होतं माझं. तिकडचा काय एक्सपिरियन्स तुमचा त्या यामध्ये? नंतर तुम्ही फोर व्हीलरकडे आला, त्याच्या अगोदरचा एक्सपिरियन्स? टू व्हीलरचा एक्सपिरियन्स असा खूप छान होता. जवळपास मला वाटतं एका अर्ध्या तासाला मी 3 स्टुडंट्स असे घ्यायची. 3 ते 4 स्टुडंट्स असायचे म्हणजे अर्ध्या तासाला. अर्ध्या तासाला? अर्ध्या तासाला. तो ऑलमोस्ट मला वाटतं की एक 20,000च्या वर तरी मी लेडीजना गाड्या शिकवलेल्या आहेत. अरे वाह! कारण माझा त्यावेळेला फुल कोर्स असायचा. सकाळी 6 ते 10 पर्यंत असायचा आणि त्यानंतर संध्याकाळी 4 ते 6:30 पर्यंत. अर्ध्या तासाला 3 ते 4 स्टुडंट्स एका वेळेला चालू असायचे. तिकडचा काय तुमचा एक्सपिरियन्स, अनुभव कुठले त्यांच्याबद्दल? एक्सपिरियन्स अनुभव म्हटलं तर खूप छान होता. असं काहीच नाही झालं आतापर्यंत की माझ्याकडे गाडी शिकून गेलेली व्यक्ती आणि तिने परत आपली गाडी नाही चालवली, असं कधीच नाही झालं. शिकून जाऊन तिने आणखीन 2-3 स्टुडंटला माझ्याकडेच पाठवलं, की नाही तू हिच्याकडेच जा, ही गाडी शिकवते. हा एवढा चांगला माझा एक्सपिरियन्स होता टू व्हीलरमध्ये. ओके. नंतर तुम्ही फोर व्हीलरकडे आल्यानंतर तिकडचा तुमचा स्टार्टिंग एक्सपिरियन्स कसा होता? टू व्हीलरने इकडे शिफ्ट व्हायचं हे सगळं? खूप मोठा होता हा तो, म्हणजे माझा हा निर्णय खूप मोठा होता. त्यावेळेला स्वतःच मी पहिला विचारात पडली, की मी टू व्हीलरवरून मी फोर व्हीलरमध्ये जाते, मी शिकू शकेन की नाही शकेन? हा पहिला माझा प्रश्न होता स्वतःच्या मनासाठी. हो. कारण कसं असतं आपल्या इकडे, की समाज काय म्हणतो, टू व्हीलर शिकवताना सुद्धा असे भरपूर लोकं म्हणायचे, "अरे टू व्हीलर शिकवते, काय शिकवणार? स्वतःच टू व्हीलर चालवायला येत नाही, ब्रेक कुठेही हो. मारतात, काही करतात, तर फोर व्हीलर काय शिकवणार?" हा माझा प्रश्न मला होता. थोडे दिवस मी विचार केला काय करायचं, त्यात तो मला मिस्टरांनी पण सपोर्ट केला. माझे फ्रेंड्स आहेत त्यांनी सपोर्ट केला. "नाही तू कर, होईल. काहीतरी होईल. कर तू, बघूया सुरुवात तरी कर ॲटलीस्ट." तर अशी ही माझी फोर व्हीलरची जर्नी चालू झाली. जर्नी सुरुवात होताना तुम्हाला कुठल्या आल्या तुमच्या लाईफमध्ये? अच्छा. अडचणी म्हटलं तर कसं झालं, की मेन हा सुरुवात होता तो माझ्यापासूनच होता, की कसं शिकवायचं स्टुडंटला? कसं हँडल करायचंय? कारण टू व्हीलर शिकवणं आणि फोर व्हीलर शिकवणं याच्यामध्ये भरपूर फरक आहे. म्हणजे टू व्हीलरमध्ये कसं असतं, की गाडी हातामध्ये दिली, पडला तर तो तिकडच्या तिकडेच कल्टी होतो. फोर व्हीलरमध्ये कसं असतं, की पुढून येणाऱ्या व्यक्ती, मागून आहे, ह्याच्यामध्ये बॅलन्स सांभाळणं, स्वतःला हे करणं, शिकवण्याला धीर देणं, हा खूप मोठा प्रश्न असतो. तर ह्याच्यामध्ये मी थोडीशी कन्फ्यूज होते, शिकवायचं, नाही शिकवायचं. पण झालं. जास्त सुरुवात टेन्शन कसं आलं, की
लेडीजचा एक एक स्वभाव असतो की झालंच पाहिजे, नाही म्हणजे मी हे करते ना तर माझ्या हिशोबाने तुम्ही केलं पाहिजे. हा थोडासा लेडीजचा असतो तर त्याच्यात थोडासा त्रास होतो, बाकी काही नाही. आणि ऍक्च्युली मोस्टली बघितलं तर की जेंट्सपेक्षा लेडीजचे मूड रोखडे स्विंग होत राहतात. तर तुम्ही कसं बॅलन्स केलंय? तिकडचं. ते तुमचा सगळ्यात पण त्यांचा पण. ते सगळ्यात महत्वाचं आहे की शिकायला येणाऱ्या कशा असतात की 18 पासून हो, 60 पर्यंत आहेत माझ्याकडे, 66 पर्यंतच्या हां, आहेत. तर त्यांच्या एजीप्रमाणे माझं एज करावं लागतं. हां, समजा 19 वर्षाची आहे, तर तिचं कसं थोडंसं बालिश असतं. हां. 19, 20, 25 वर्षापर्यंत मुली थोड्याशा बालिश असतात, की त्यांना कसं एक क्रेज असतो. स्पीड वाढवायचीच आहे मला. हे कशासाठी पाहिजे? हे असतं. आणि त्यांना त्या एजीमध्ये जाऊन मला समजावं लागतं, की नाही बघ हे असं झालं तर हे असं होणार. आणि हे जे आहे ना 22 वर्षापर्यंत ते मी 66 ला नाही सांगू शकत आहे. मला तिथे त्यांच्या एज प्रमाणे जावं लागतं, की त्यांना समजावं लागतं, की नाही मॅडम तुम्ही हे करताय तर तुम्हाला ही स्पीड तुम्हाला कंट्रोल झाली पाहिजे. तुमचे हातपाय ॲक्टिव्ह राहिले हां, पाहिजे. कारण कसं एज वाढेल तसं आपलं कसं थोडंसं हां. शरीराची मूव्हमेंट ही कमी होत जाते. आणि फोर व्हीलर चालवलं म्हणजे एकाच वेळेला गेअर, क्लच, ब्रेक हे सगळं काही आपलं स्टेअरिंग झालं पाहिजे. तर हे असं मला त्यांच्या हिशोबाने माझा मूड थोडासा चेंज करावा लागतो. थोडंसं हायपर पण यायला होतं, थोडं नॉर्मल पण शिकवावं लागतं. तुमचा एक्सपिरियन्स असं म्हटलं काय वेगळाच काहीतरी एक्सपिरियन्स मला घडलाय असं नको होता, झालाय कधी शिकवता हो, नकळत हो. घडलेला असं कुठला एक्सपिरियन्स? अच्छा, नकळत असं. मग कसं असतं ना, की शिकवणाऱ्या मी आत्ताच तुम्हाला म्हटले, की सगळ्या एज हां, एकसारख्या नसतात. थोड्या एज कशा असतात, की अ, वय वाढेल तसं त्यांचं कसं असतं, की एक आपल्याला आणि खास करून लेडीजचं कसं असतं, त्यांना घरातलं घर सांभाळून माहिती असतं. हो. घरात त्यांना हे झालंच पाहिजे, हे असतं. तसंच कसं असतं, की एक हट्टी हट्टी दिमाग कसं झालेलं असतं लेडीजचं. गाडी शिकवता-शिकवता एक असंच झालं, की एजप्रमाणे मी त्यांना गाडी शिकवत होते. एज थोडी त्यांची जास्त होती. तर त्यांना मी म्हटलं, "मॅडम तुम्ही हे करू नका. हे केलं तर तुम्हाला स्पीड वाढवला तर त्या हिशोबाने तुम्हाला गिअर पण चेंज करावा हां, लागेल. गिअर चेंज करण्यासाठी तुमचे हातपाय हलत हां. नाहीत." तर त्यांना तो इतकं राग आला, की "तू माझे हातपाय हलत नाही." हे का वाक्य वापरलं? असं झालं त्यांना, की म्हणजे त्यांनी त्यांच्या हिशोबाने विचार हां, केला. आणि गाडीच्या ह्याने किंवा मी हां. सांगते काय हा विचार नाही केला त्यांनी. त्या घरी गेल्या मग दुसरे 2 दिवसांनी मला बोलल्या, की "नाही तू मला अशी बोलली, मला खूप राग आला, मला खूप वाईट वाटलं." असं. मग मी त्याच्यावरती विचार केला, "अरे आपण असं नको बोलायला पाहिजे होतं." कारण त्या गाडी शिकण्यासाठी काहीतरी प्रॉब्लेम आहे म्हणून गाडी शिकण्यासाठी आलेत. की त्यावेळेला मला थोडंसं असं वाटलं, की हे मी असं बोलायला नको पाहिजे होतं. पण माझा बोलण्याचा हा उद्देश वेगळा होता आणि त्यांच्या विचाराचा उद्देश वेगळा होता. असं झालं फक्त. आणि एक-एकदा असं होतं ना, की घरामध्ये घरात असताना एक थिंकिंग प्रोसेस वेगळं असावं लागतं आणि बाहेर जाताना थिंकिंग प्रोसेस वेगळं असावं लागतं. हो, हो. तुम्ही ते बॅलन्स कसे करतात? म्हणजे मुलीबरोबर, नवऱ्याबरोबर किंवा बाहेर असताना एक एक थॉट प्रोसेस मॅनेज करावा लागतो. त्याच्यावर सगळं चालतं. तसं तुम्ही रुटीन मॅनेज कसं करतात सगळं? रुटीनचं मॅनेज म्हटलं तर कसं झालं, आता मला एक 15 वर्ष तरी झाली मी हं, बाहेरच असते. म्हणजे हां, जवळपास घरातलं काम आणि बाहेरचं. तर त्या हिशोबाने मी माझ्या मुलींचं रुटीन लावलेलं आहे. हां, स्वतःची कामं स्वतः करणे. जिथं हेल्प लागेल तिथं आम्ही आहोतच. पण जे स्वतःचं आहे ते स्वतः. तिथे मला भरपूर हेल्प मिळते, की बाकीच्या मुलांसारखं मला माझ्या मुलींच्या मागे बसावं लागत नाहीये, की नाही हे तू कर, हे तू कर. स्टडी असू दे किंवा काही असू दे. मला त्यांच्या मागे लागावं लागत नाहीये. थोडासा जरी वेळ दिला आणि त्यांना समजावून सांगितलं, तर त्या आपल्या समजून काम करतात. कारण त्यांनाही माहिती आहे, की माझं शेड्यूल इतकं बिझी आहे. त्या बिझीमधून मी किती टाईम काढू शकते हे त्यांना माहिती आहे. तो तेवढाच टाईम ते एक्सेप्ट करतात माझ्याकडे. दुसरं मिस्टरांचं म्हटलं हां. तरी त्यांना माहिती आहे, की कधी-कधी मी त्यांच्या आधी घरातून बाहेर पडते आणि त्यांच्यापेक्षा लेट मी घरी पोहोचते. त्यामुळे त्या बाबतीत ते आहेत, समजून घेतात. आणखी असं आहे की आता एक नॉर्मली जे गाडी शिकायला पाहिजे स्पेशली लेडीजला, जेंट्सला कोण म्हणाला. पण ते कशाला शिकायला पाहिजे तुमच्या दृष्टिकोनातून? पण कशाला गाडी शिकायला पाहिजे ड्रायव्हिंग स्कूलमध्ये जाऊन? अच्छा, ड्रायव्हिंग स्कूलमध्ये जाऊन कशाला शिकायला कशाला पाहिजे? शिकायला पाहिजे? ओके. आपण जसं स्कूलमध्ये जाऊनच ट्युशनमध्ये भरपूर मुलं जातात. हो, स्कूलला जाण्याआधी ट्युशनमध्ये पण पॅरेंट्स घालतात, की बाबा स्कूलमध्ये जाण्याआधी त्याला काहीतरी ए तरी येऊ दे. हो, पण ती ए ट्युशनमध्ये शिकणं आणि स्कूलमध्ये शिकणं किंवा घरी शिकणं याच्यामध्ये खूप फरक आहे. स्कूलमध्ये हो, जेव्हा टीचर शिकवते ए तेव्हा त्याचा पूर्ण अर्थ ए पासूनचं सगळं सांगते आणि मुलं ते ऐकतात. हो, मुलं त्याला फॉलो करतात. तसंच ड्रायव्हिंग स्कूलमध्ये आल्यावरती सुद्धा आम्ही जे काही सांगतो ना, की ते शिकणारी लोकं ऐकतात. त्यांची मग एज किती असू दे किंवा ते कोणत्या पोस्टवर कामाला आहेत, हा विचार आम्ही करत नाहीये. आम्ही त्यांना नॉर्मली सगळ्यांना शिकवतो तसंच. तर ते ऐकतात आमचं.
की हा इथे हे करायलाच पाहिजे, हा रूल्स इथे फॉलो केलाच पाहिजे आणि त्या हिशोबाने ते करतात. घरी शिकणारे कसे एक क्रेज असतं फक्त त्यांना एक्सिलेटर वाढवायचंच आहे, रूल्स फॉलो करायचे नाहीयेत आणि एक त्यांना असतं की दाखवायचं असतं, मी गाडी शिकलो, एवढ्या दिवसात शिकलो. पण ती कशी शिकलो? त्याला रूल्स नसतात. त्याला गाडीची माहिती, इन्फॉर्मेशन काहीच नसते. तर त्यासाठी मला असं वाटतं की त्यांनी ड्रायव्हिंग स्कूलमध्ये येऊनच गाडी शिकावी. आणि ड्रायव्हिंग स्कूलमध्ये स्पेशली जी थिअरी असतात ती कशाला महत्वाची आहे? थिअरी देखील. थेअरी महत्वाची कशासाठी म्हटलं तर कसं असतं सांगते. आता बघा आपण अ, मी आता ह्याच्या आधी पण जेव्हा शिकवायच्या आधी पण मी टू व्हीलर शिकवत होते, म्हणजे हां. चालवत होती. पण त्यावेळेला पंक्चर कशी काढायची हे मला माहिती नव्हतं. त्याला गाडी स्टँड डबल स्टँडवरती लावून लॉक करून कशी काढायचं ते मला माहिती नव्हतं. त्यासाठी मी मिस्टरांची वाट बघत होते किंवा गॅरेजवाल्याची वाट बघत होते. पण कसं एकदा मी ड्रायव्हिंग स्कूलमध्ये आता शिकले, मिस्टरांकडे शिकले, पण त्यांनी मला हं. दाखवलं काय करायचंय. तर ते मला आता कळतं. माझी गाडी कुठे जरी गेली, बंद पडली, तर मी ती स्टार्ट करू शकते. गाडी टायर चेंज करू शकते. हं. इतपत तरी असतं. तर हं. ते आपण कसं असतं, की गाडी ड्रायव्हिंग स्कूलमध्ये आम्ही गाडीमध्ये वायपरमध्ये पाणी एक-एक लोकांना म्हणजे एक मला आठवतं, एक असं होतं, की एका स्टुडंटने असं विचारलं, की गाडीमध्ये पाणी केव्हा-केव्हा भरायचं? हां. पण ते पाणी का घालतात गाडीमध्ये त्यांना माहिती नव्हतं. वायपरसाठी असतं, की गाडी हां. चालवण्यासाठी असतं हे माहिती नव्हतं. कळालं. असं झालं होतं. आणि त्यांना काय वाटायचं, की पाणी भरावंच लागतं. पण हां. पाण्याचा वापर कुठे होतो हे माहिती नव्हतं तिला. कळालं. ॲक्चुअली कारण ती वापर फक्त घरी शिकली होती. हां. पण ते वायपर ऑन हां. कसा करायचा, वायपर केव्हा वापरतात माहिती नव्हतं. पाणी मारून कळालं. आपण जेव्हा ग्लास क्लीन करतो, जेव्हा मी तिला दाखवलं, हे जे पाणी आहे ते तू वायपर ऑन कर, पाणी ग्लास क्लीन करण्यासाठी आपण वापरतो. ती म्हणाली, "मला माहितीच नाही. ग्लास अशी पण क्लीन होते ती." तर हे सगळं जे बेसिक हां. जर शिकायचं असेल, तर तुम्ही ड्रायव्हिंग स्कूलमधून आपलं ट्रेनिंग होऊन जातं. आणि तिथेच असं शिकवतात. आणि असं म्हटलं जातं ना, की बाबा लेडीज कुठल्या काममध्ये पण थोडी फाटी असतात किंवा मागे असतात किंवा त्यांना पुढे काढत नाही. ह्याच्या म्हणण्यात तुमचा विचार काय आहे याच्यासाठी? हो, ह्याच्या मनात पक्ष म्हणजे एक हां. बरोबर आहे, की लेडीज ह्या आता कुठच्याच कामामध्ये पाठी नाही राहिलेल्या आहेत. लेडीजनी सगळ्या पोस्टवरती आता लेडीज आहेत. तर ह्या पोस्टवरती कशाला नको लेडीज? ड्रायव्हिंग शिकवण्यासाठी कशाला नको लेडीज? लेडीज जर घर सांभाळू शकते, सगळं करू शकते, तर ड्रायव्हिंग का शिकू शकत नाहीये? लोकांचा काय गैरसमज झालाय, की लेडीजला गाडी व्यवस्थित चालवता येत नाहीये. लेडीज हां. टायमावरती ब्रेक प्रेस करत नाहीये. लेडीजमुळे जास्त ॲक्सिडेंट होतात. पण आजपर्यंतची जी तुम्ही जर हिस्ट्री काढलात, तर त्याच्यामध्ये लेडीजचे ॲक्सिडेंट जास्त नाहीयेत किंवा हं. त्यांच्या चुकीमुळे जास्त झालेले नाहीयेत. लेडीज कशा करतात, स्वतःला सुरक्षित ठेवण्यासाठी त्या आधीच हां. घाबरून ब्रेक वगैरे दाबून थांबलेले असतात. हे मी हां. एक्सेप्ट करते. आधीच त्या घाबरतात. हां. घाबरतात हे बरोबर आहे. पण चालवू शकत नाहीत हे नाहीये किंवा शिकवू शकत नाहीत हे नाहीये. कळालं. कारण लेडीज ह्या सगळं काही करू शकतात. फक्त त्यांना एक सपोर्ट हवा असतो. घरून असू दे किंवा बाहेर असू दे, फ्रेंड्स असू दे, कोणी एक सपोर्ट असला पाहिजे. जर एखाद्या व्यक्तीला असं मला फोन आला होता आता हल्लीच 2-4 दिवसामध्ये त्यांना कोणी सांगितलं, "तू टू व्हीलर चालवत नाहीये, तर तू फोर व्हीलर पण चालवू शकत नाहीये. तू नाही करू शकणार कधी." पण असं नाहीये ना, जर तुम्ही तिला सांगितलं, "तू करू शकते, तू जा." तर ती करणार, 100% करणार. असं एक विचारायचं होतं, की जी महिला वेगळ्या-वेगळ्या फील्डमध्ये जातात किंवा जाण्याचा प्रयत्न करतात. त्याच्यासाठी तुम्हाला जर मेसेज द्यायचं झालं, मेसेज तुमच्याकडनं असं काय असेल, की त्यांना द्यायला एक उपयोगी असं होईल? हां. तसं असं त्या महिलांनी ना सगळ्यात आधी स्वतःचा कॉन्फिडन्स हा लूज नाही केला पाहिजे. कारण आपण एक महिला जर पुढे जाते, तर तिला पाठी ओढण्याचा भरपूर प्रयत्न होतो. तर तिने त्याच प्रयत्नाने फास्ट पुढे जायचंय. एवढंच मी सांगेन. कॉन्फिडन्स लूज नाही झाला पाहिजे. तुम्हाला असं कुठला तुमचा एक्सपिरियन्स जो वाटतो तुम्ही शेअर केला नाही किंवा शेअर करावा असं वाटतंय तुम्हाला? जे इम्पॉर्टंट होतं तुमच्यासाठी? असं आहे ना, की आता मी गाडी शिकवता-शिकवता एक असं झालं होतं, की एक लेडी माझ्याकडे आली. 3 ड्रायव्हिंग स्कूलमध्ये त्यांनी गाड्या शिकल्यात. 3 ड्रायव्हिंग स्कूलमध्ये. पण ज्यावेळेला तिने माझ्याकडे ॲडमिशन घेतलं, तिच्या एका फ्रेंडनी तिला माझा नंबर दिला, ॲडमिशन घेतलं. त्यांनी मला सांगितलंच नाही, गाडी शिकली किंवा काय. पण 10 क्लासेस झाल्यानंतर जेव्हा माझं कसं होतं, की मी पूर्ण जेव्हा तुम्हाला कंट्रोल देते, त्यानंतर तुम्ही जे गाडी चालवता पुढची, ती व्यवस्थित झाली पाहिजे. नाहीतर मग थोडीशी मी हायपर हां. होऊन बोलते. जेव्हा मी तिला तसं बोलले, ती गाडी वगैरे व्यवस्थित शिकली आणि ॲक्चुअली तिने 18 क्लासेस झाले माझ्याकडे हं. आणि तिने स्वतः गाडी बुक केली. हं. गाडी बुक करून मला बोलली, "मॅडम मी गाडी बुक केली." म्हटलं, "काँग्रॅच्युलेशन." मग त्यानंतर ती मला असं बोलली, की "खरंच मी सांगते, की 3 ड्रायव्हिंग स्कूलमध्ये शिकली, पण एवढं मला
डेअरिंग नव्हतं की मी गाडी स्वतःची चालवेन. मी माझ्या गेटच्या बाहेर सुद्धा मी नाही गाडी काढली. पण तुझ्याकडे गाडी शिकून इतका मला कॉन्फिडन्स वाढलाय की मी स्वतः माझी गाडी चालवू शकते. हा. हा एक माझ्यासाठी खूप चांगला अनुभव होता. आता हल्लीच 2 दिवसापहिली 2 मुली बहिणी-बहिणींची टेस्ट झाली. पण फक्त शिकायला माझ्याकडे होता आणि टेस्ट त्यांची बिचोलीमला होती. त्या पण ह्याच्या आधी शिकल्या होत्या कोणीकडे. त्यांनी पण मला तेच सांगितलं, "मॅडम, तुझ्याकडे शिकल्यावरती मला इतका कॉन्फिडन्स आला, की मी माझी गाडी पूर्ण व्यवस्थित चालवते आता." आणखी असं आहे की नॉर्मली ते गाडी चालवतात त्यांना बेसिक काय गोष्टी लक्षात ठेवायला पाहिजे गाडी चालवताना? बेसिक लक्षात ठेवलं पाहिजे म्हटलं तर एकच, मी ज्यावेळेला स्टुडंट माझा गाडीत बसतो, तर त्याला सगळ्यात आधी मी एकच सांगते, घरातलं टेन्शन घरी ठेवू नये, गाडीत घेऊन येऊ नको. सगळ्यात आधी तुझं माइंड रिलॅक्स कर. जर आपलं माइंड रिलॅक्स असेल, तर आपण गाडी ही परफेक्ट चालवू शकतो. गाडी चालवण्यासाठी आपल्याला चारी बाजूनी लक्ष द्यावं लागतं. ते जर तुमचं व्यवस्थित असेल, तर तुम्हाला काहीच कधी प्रॉब्लेम होणार नाही. असं आमचा शेवटचा प्रश्न असा आहे की आता एक कुठल्या फील्डमध्ये पण लेडीज पुढे जातात तेव्हा त्यांना एक बॅकबोन म्हणून लागतोच. तर बॅकबोन कशाला असायला पाहिजे आणि तुमचा बॅकबोन कोण आहे आणि कसं काय आहे? बॅकबोन हा असायलाच पाहिजे. बॅकबोन म्हटलं तर कसं असतं, सगळ्यात पहिला आपली फॅमिली सोबत पाहिजे. फॅमिलीचा सपोर्ट असेल, तर तुम्ही पुढे जाऊ शकता, काही करू शकता. मेन तर तेच आलं. त्याच्यानंतर असतो तो आपला फ्रेंड सर्कल. आज मला फॅमिली सपोर्ट करते, पण फ्रेंड सर्कल आपण फॅमिलीपेक्षा जास्त आपण फ्रेंड्सशी अटॅच असतो. कुठची बरोबर. गोष्ट सुद्धा आपण आपल्या फ्रेंड्सना सांगतो. त्यांचे सजेशन घेतो आपण. मी इथं हे केलं पाहिजे, ते हे करायचंय, मी हे करू की नाही करू? त्यानंतर आपण फॅमिलीमध्ये विचारतो. तर ह्याच्यामध्ये जे आहे ना, माझं फॅमिली आणि माझे फ्रेंड ह्या दोन्हीमध्ये ना एवढा जास्त हे आहे ना, की भरपूर सपोर्ट आहे मला. म्हणजे मी आज इथे आहे ना, फक्त मी त्यांच्यामुळे. ऍक्च्युली कसं असायला पाहिजे जर नॉर्मली म्हटलं तरी नॉर्मल माणसामध्ये फ्रेंड सर्कल आणि फॅमिली कसं असायला पाहिजे आणि कसं त्यांनी सपोर्ट केला केला पाहिजे फॅमिलीने आणि फ्रेंड सर्कलने त्या माणसाला? फॅमिली आणि फ्रेंड सर्कलमध्ये म्हटलं तर आता माझा बघा पूर्ण दिवस जो आहे, मॉर्निंग माझा 5:30 टू मधले 2 तासच मी घरी असते. 5:30 टू इव्हनिंग 7:30-8 पर्यंत मी घराच्या बाहेरच असते. पण ह्याच्यामध्ये मला फॅमिलीने घरची कामं असू देत किंवा एक असं विश्वास म्हणतात तो, हे जर फॅमिली आपल्याला देते ना, तर लेडीज पुढे काही करू शकते आणि मी ते करते. कारण मला माझ्या घरातून तसा विश्वास माझ्या मिस्टरांचा किंवा माझ्या मुलं माझ्यासोबत आहेत, माझी फॅमिली आहे. ह्यांनी भरपूर सपोर्ट करतात. "हां, बरं तू बाहेर आहेस पूर्ण दिवस." म्हणजे असं नाही की आणखीन एक सांगते म्हणजे एक लेडीजसाठी एखादी लेडीज जर बाहेर कामाला गेली, लेट झाला यायला किंवा ती अशी कोणाशी बोलते, तर आपल्या समाजात कसं आहे, "अरे हां, ती बाहेर काम करते, ह्यांच्याशी बोलते किंवा ह्याच्याशी हे करते." तर ह्याच्यामध्ये जर आपली फॅमिली सपोर्ट करत नाही, तर ती लेडीज पुढे जाऊ शकत नाही. बरोबर. हे पहिला आपल्या फॅमिलीने त्याच्यासाठी सपोर्ट केला पाहिजे. तुमच्या अनुभवातून आम्हाला खूप गोष्टी काही शिकायला भेटल्या. तुम्हाला जर असं वाटतं की एक एक मेसेज किंवा एक स्पेशली गोवन यूथसाठी एक मेसेज द्यावी तर काय असेल तुमच्याकडनं शेवटी? ते मेसेज म्हटलं तर कसं आहे ना, आजकाल मुलांमध्ये एक क्रेझ झालाय. 18 वर्ष झाली म्हटलं की एक त्यांना एक क्रेझ कसं आहे, की मी 18 वर्ष कंप्लीट झाली, मी काहीही करू शकतो. पण हे नाहीये, तसं नसतं. मुलांनी कसं असतं, की कुठल्या पण क्रेझच्या आधी आपल्या फ्युचरचा, आपल्या संस्कृतीचा, आपल्या आई-वडिलांचा पहिला विचार करायला पाहिजे आणि मग क्रेझकडे वळलं पाहिजे. मग ते कोणत्याही पद्धतीचा क्रेझ असू दे किंवा त्यांना कुठल्या फील्डमधला क्रेझ असू दे. तो पहिला आपण पुढचा विचार करून त्या क्रेझमध्ये गेलं पाहिजे. हे मी पहिला सगळ्यात सांगेन. दुसरं कसं आहे, आई-वडिलांसाठी सुद्धा सांगेन. आता सध्या आई-वडील काय करतात, मुलगा माझा झाला 18 वर्षाचा, मुलगा माझा झाला 15 वर्षाचा किंवा मुलगी 15 वर्षाची. आहे रे बाबा गाडी चल. तर ते तसं नाही केलं पाहिजे त्यांनी. त्यांनी कसं केलं पाहिजे, की मुलांना आपल्या कंट्रोलमध्ये ठेवून 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतरच मुलांना गाडी असू दे किंवा बाकीच्या गोष्टी असू देत, त्या आपण केल्या पाहिजे. ह्याच्या आधी आपण कसं करत होतो, की मोबाईल मुलांना नाही, हा मोबाईल घेऊ नको तो. पण एक अशी वेळ आली, की त्या वेळेने मुलांना मोबाईलच्या जवळ केलं. हो. तसंच आपण गाडीबद्दल किंवा बाकी कुठल्याही ह्याच्याबद्दल बोलू शकतो, की एक वेळेप्रमाणे आपण केलं पाहिजे तरच ते पुढे काहीतरी होईल. तुमच्या एक्सपिरियन्समधून मला खूप गोष्टी शिकायला भेटल्यात आणि एक यूथसाठी स्पेशली बा युथाने ड्रायव्हिंग कधी सुरुवात करायची किंवा यूथ ड्रायव्हिंगबद्दल काय असायला पाहिजे गरजेचं डोक्यामध्ये थिअरी कशाला इम्पॉर्टन्स बेसिकली आम्ही युथांचं असं असतं की बाबा चल गाडी भेटली की जाऊया सिग्नल ब्रेक करूया काय काय होतं ब्रेक केलं तर
रिसिव्ह आली तर आली, काय फायदा? घरात बघून असं सगळ्या गोष्टी असतात. तुमच्या एक्सपिरियन्स खूप काही गोष्टी शिकायला भेटल्या आम्हाला. एक एक असं नसतं की बाबा आणखीन एक छोटंसं सांगायचं होतं मला. तुम्ही आता बोललात ना, की चल गाडी चालूया, होय. सिग्नलचा काही उपयोग नाही, सिग्नल तोडून हो. जाऊया. असं भरपूर वेळा आम्ही बघितलं, की येतात मुलं गाडी. आता कसं आहे, की आपल्या सेफ्टीसाठी उन्हातान्हाचे इन्स्पेक्टर, आरटीओ ऑफिसर वगैरे बाहेर थांबलेले असतात. आपल्याला फाईन देतात. तर ती फाईन ज्यावेळेला देतात, तेव्हा आई-वडील सुद्धा त्यांना शिव्या घालतात. "अरे, ह्याने फाईन दिली, कशाला दिली?" पण ते चुकीचं आहे ना, कारण तुमच्या मुलाकडे हेल्मेट नसतं. लोकं काय सांगतात, "मी हेल्मेट घालतो, आधी खड्डे भर. रस्त्यावरचे खड्डे भर." अरे त्या खड्ड्याचा आणि तुमच्या हेल्मेटचा काहीच प्रश्न नाहीये ना. हे मुलांना आई-वडिलांनी समजावून सांगावं लागतं. कळालं. कारण मुलं काय आपल्या क्रेझमध्ये असतात, हेल्मेट घालतात, नाही फाईन पडते. तर ती फाईन फक्त कशासाठी आहे, की तुम्ही सुधारण्यासाठी आहे. तुमचा बरोबर. जीव आज तुम्ही फाईन भरली तर उद्या विचार करणार, "अरे माझे तिकडे ₹1000 गेलेत. मी आज हेल्मेट घातलं तर माझे 1000 वाचले असते आणि माझा जीव पण वाचला असता." हा विचार मुलं करण्यासाठी किंवा पब्लिक करण्यासाठी तिकडे लोकं थांबलेली असतात. तर हा आधी त्यांनी विचार करायला पाहिजे. कुठल्याच सरकारला किंवा आरटीओला दोष देण्याआधी स्वतः सावध राहायला पाहिजे. हे सांगू थोडक्यात इच्छिते. फक्त आपण रूल्स अँड रेग्युलेशन्स रूल्स फॉलो अँड रेग्युलेशन आपण जर आपल्या फॉलो सेफ्टी केले आहे. तर आपल्या सेफ्टीसाठी आहे. बरोबर. आणि तुमच्या एक्सपिरियन्समध्ये आम्हाला खूप काही गोष्टी शिकायला भेटल्या. तुम्ही तुमचा एक्सपिरियन्स शेअर केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. थँक यू. आभारी आहे.